का की खारघरमध्ये एक नवीन मेट्रो चालू झाली आहे. तर माझ्यासोबत आहे मामा, माझी मम्मा, माझा दादू, माझी मावशी आणि माझी आजी. तर चला आपण जाऊया पुढे. मी खूप एक्साइटेड आहे. आज आम्ही आमच्या आईला पण पहिल्यांदा मेट्रोने फिरवणार आहोत आणि आई पण खूप एक्साइटेड आहे. काल 17 नोव्हेंबरपासून बेलापूर ते तळोजा मेट्रो सुरू झालेली आहे आणि ह्या मेट्रोचा प्रवास करण्यासाठी आम्ही एक आमच्या बरोबर घेऊन आणि सगळी माझी मुलं आणि नात म्हणजे आम्ही सगळी निघालो आहोत खारघर ते बेलापूर प्रवास करायला. तर तुम्हाला असं दाखवतो कसा काय प्रवास आहे त्याचा. तो माझा पण पत्रू 4 पिढ्या घेऊन चाललेली आई आमची विमानात बसली आणि तिका मेट्रोमधनं फिरून आणतो. तिची इच्छा होती कधी मेट्रोत बसतलंय म्हणून, पण तिच्या आता मी गावात जाणार होतो 8 दिवसामध्ये. त्याचपूर्वी मेट्रो सुरू झाले तर म्हटलं तिला फिरून आणूया मेट्रो. आणि आधी मेट्रो कशी अंधेरीला होती ती खूप लांब पडली असती. तर खारघरच्या मेट्रोची आम्ही वाट बघत होतो कधी चालू होणार ती, आणि आता चालू झालेली आहे. आई आता घेऊन जा आणि आमच्या घरापासून एकदम जवळ असा अंतरावर स्टेशन आहे. स्टेशन हे अमनदूत मेट्रो स्टेशन. तर आई चलतच येईल या घरापासून. तर आपण आता जाऊया. हे बघा आज शनिवार आहे, कालपासून चालू झाली 17 नोव्हेंबरपासूनच मेट्रो. तर आता आम्ही जातोय, तिकीट काढतो. कसा प्रवास आहे तो तुम्हाला आम्ही दाखवतो या व्हिडिओमध्ये. काही रिटर्न मिळतं का बघायचं? रिटर्न बेलापूरचे नाही 90 मीटरच्या खाली असेल ना मॅम तर फ्री आहे. त्याच्यामध्ये बेलापूरवरून रिटर्न यायचं असेल तर तिकडनं घ्यायला लागेल तुम्हाला वापस तिकीट. असं रिटर्न नाही कारण की आपली सिंगलच चालू आहे, रिटर्न नाही चालू केले. अच्छा मग 4 ते 7 द्या. छोटा मुलगा आहे तुमच्याबरोबर? मुलगी आहे. बघू किती आहे? 8 वर्षाची. फुलच लागेल. ठीक आहे 7. ओके मॅम. आणि आपल्या नवीन मेट्रोचं तिकीट असं दिसतं. मेट्रो यायची वाट बघतो आहोत. सुरक्षिततेसाठी कृपया गाडी थांबेपर्यंत प्लॅटफॉर्मवरील पिवळ्या रेषेच्या मागे उभे राहा. सुरक्षा के लिए कृपया प्लॅटफॉर्म पर नीचे खड़े. For your safety, please stand behind the platform till the train has stopped. इधर किती वाजता?
आता इथे बस फायनली आता आम्ही मेट्रोमध्ये आता आलो आहोत आणि ही AC ट्रेन आहे आणि मला AC खूप आवडते. बघा आम्ही सांगते लोकांचे मुलगे असून नाही शक्य होत तेवढा म्हणजे मुली असून बघा आम्हाला बसवल्या रेट्रोत बसवल्या मुंबई अख्खी फिरवल्या मुली असून. हा प्रवास खूप छान वाटला आणि त्याला कसं सिग्नल वगैरे काही नसल्यामुळे पटकन यायला आलं. आम्ही वाटतं 20 मिनिटं झालो ना. 20 मिनिटामध्ये आम्ही खारघर अमंतूर स्टेशन पासून बेलापूरला आलोय. आता इथून आम्ही पुढे बेलापूर स्टेशनला रेल्वेने जाणार आहे. परत जाणार आहे रिटर्न आहे. आम्ही घेऊन जातो ना. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.